मॉर्निंग स्टुडंट्स, आज आपण टॉपिक नंबर 2 बायोलॉजिकल क्लासिफिकेशनमध्ये पार्ट थर्ड ह्या पार्ट थर्डमध्ये येणार आहे यू बॅक्टेरियाच्या संदर्भात थोडक्यात बघणार आहे. ओके, यू बॅक्टेरिया त्याच्या आधीच आर्के बॅक्टेरियाचे डिटेल माहिती तुम्हाला दिलेलं आहे. आता आपण यू बॅक्टेरिया म्हणजे काय आहे, त्याच्या बाकीचं ॲक्टिव्हिटीज वगैरे काय आहे त्याच्या डिटेलमध्ये आपण या युनिटमध्ये पार्ट थर्डमध्ये आपण अभ्यास करणार आहे. So U bacteria is commonly known as the true bacteria. True bacteria and archaebacteria आपण ऑलरेडी पार्ट सेकंड मध्ये अभ्यास केले. हा ओल्ड बॅक्टेरिया आहे, ओल्डेस्ट बॅक्टेरिया आहे. दिस इज द न्यू बॅक्टेरिया म्हणू शकते किंवा इट इज कॉल्ड यू बॅक्टेरिया और इट इज कॉल्ड ट्रू बॅक्टेरिया. यू मीन्स ट्रू, सो इट इज अ ट्रू बॅक्टेरिया. ह्या बॅक्टेरियामध्ये सेल वॉल आहे. It has a cell wall and that cell wall is a rigid cell wall आहे. rigid means very strong cell wall असल्यामुळे त्याला rigid cell wall असलेले बॅक्टेरिया असं म्हणतात आपण. आणि ह्या बॅक्टेरियामध्ये लोकोमोशनसाठी फ्लजेल्ला ठेवलेला आहे. फ्लजेल्ला यू नो व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट इन द नीट एक्झामिनेशन. बॅक्टेरियामध्ये सिलिया टोटली ॲब्सेंट आहे. सिलिया आणि फ्लजेल्लामध्ये काय डिफरन्स आहे? सिलिया म्हणजे एकदम बारीक असते. फॉर एक्झाम्पल पॅरामिसियम, हे पॅरामिसियम असेल तर त्याच्या बॉडीमध्ये बारीक असं हेअर लाईक स्ट्रक्चर दिसतंय, त्याला आपण सिलिया म्हणायचं आहे. दिस इज द सिलिया. आणि फ्लजेल्ला जर असेल तर फॉर एक्झाम्पल युग्लिना म्हणून एक प्राणी तुम्ही कुठं तर ऐकलं असेल आणि त्यामध्ये एक लॉंग असं वाईप लाईक स्ट्रक्चर दिसतंय, त्याला आपण म्हणायचं फ्लजेल्ला. सो फ्लजेल्ला आणि सिलियामध्ये फरक एवढंच आहे. हे सिलिया आकाराने लहान असतं, एकदम मायन्यूट असणार आहे आणि फ्लजेल्ला मात्र त्याचा आकार जरा मोठा असणार आहे, लांबी जास्त असणार आहे. ओके, आणि त्यामध्ये ह्या बॅक्टेरियामध्ये कुठला पण बॅक्टेरिया असू दे, त्या बॅक्टेरियामध्ये जर हालचालसाठी किंवा लोकोमोशन करण्यासाठी जर काही असेल तर हा फ्लजेल्ला आहे. नॉट अ स्युडोपोडिया अँड नॉट अ सिलिया. सो फ्लजेल्ला इज द लोकोमोटरी ऑर्गन. हा लोकोमोटरी ऑर्गन असेल किंवा नसेल, सो इट इज कॉल्ड लोकोमोटरी ऑर्गन. लोकोमोटरी ऑर्गन म्हणजे हालचालीसाठी वापरणारे अवयव, दॅट इज अ लोकोमोटरी ऑर्गन फ्लजेल्ला. आता अकॉर्डिंग टू द नेचर ऑफ द फ्लजेल्ला, arrangement of the flagella, the bacteria, U bacteria are classified into different types. So what are the different types of the U bacteria? Suppose this is the one of the U bacteria. So this bacteria शक्यतो हा बॅक्टेरिया बॅसिलस टाइप बॅक्टेरिया आहे. आपण जे अभ्यास केलेले रॉड शेप्ड बॅक्टेरिया, बॅसिलस टाइप बॅक्टेरिया. लोकोमोटरी ऑर्गन्स हे बॅसिलस टाइप बॅक्टेरियामध्ये असते. स्फेरिकल शेप कॉकस बॅक्टेरियामध्ये हे नसणार आहे. ओके, सो दिस इज द बॅसिलस बॅक्टेरिया. या बॅसिलस बॅक्टेरियामध्ये कुठल्याही प्रकारचे लोकोमोटरी ऑर्गन्स दिसत नाही. जे फ्लजेल्ला इज टोटली ॲब्सेंट असेल तर या बॅक्टेरियाला म्हणायचं आहे ए ट्रायकस बॅक्टेरिया. ए ट्रायकस बॅक्टेरिया. ओके, टेक्निकल टर्म आहे ए ट्रायकस. कुठल्या पण शब्दाच्या आधी ए लावल्यानंतर त्याचे मिनिंग नेगेटिव्ह होणार आहे. सेल्युलर म्हणजे सेल आहे, ए सेल्युलर म्हणजे सेल नसलेले. तसं ट्रायकस मीन्स फ्लजेल्ला आणि ट्रायका नसेल तर फ्लजेल्ला नसेल तर त्याला काय म्हणायचं आहे ए ट्रायकस बॅक्टेरिया. सो बॅक्टेरिया विथआउट एनी फ्लजेल्ला लोकोमोटरी ऑर्गन, दॅट इज नॉन एज ए ट्रायकस बॅक्टेरिया. ओके, आता दुसरी एक बॅक्टेरिया सी, हा बॅक्टेरियामध्ये त्याच्या एका बाजूला एक फ्लजेल्ला दिसते, वन फ्लजेल्ला. सपोज इथे एक फ्लजेल्ला आहे, एकच फ्लजेल्ला. एक फ्लजेल्ला असेल तर त्या बॅक्टेरियाला आपण मोनोट्रायकस बॅक्टेरिया म्हणायचं. मोनो म्हणजे सिंगल, एकसाठी वापरणारे शब्द आहे मोनो. सो इट इज कॉल्ड मोनोट्रायकस बॅक्टेरिया. मोनोट्रायकस बॅक्टेरिया. आता दुसरे एक बॅक्टेरिया बघा, त्या बॅक्टेरियामध्ये सर्व बाजूला सिलिया आहे, ऑल द साइड्स. सर असं बॅक्टेरिया सर्व बाजूला असं फ्लजेल्ला ठेवलेला आहे. सर्व बाजूला फ्लजेल्ला, एक फ्लजेल्ला, दोन फ्लजेल्ला असेल, अनेक फ्लजेल्ला, त्याच्या चारही बाजूला फ्लजेल्ला आहे. जर असेल तर ऑल द साइड फ्लजेल्ला असेल तर दॅट इज नॉन एज ए पेरी. पेरी म्हणजे सभोवती, पूर्णपणे त्याच्या अराउंड सर्व ठिकाणी पेरी ट्रायकस बॅक्टेरिया. सो बॅक्टेरिया इज अ पेरी ट्रायकस बॅक्टेरिया. सर्व बाजूला जर असेल तर. आता काही बॅक्टेरियामध्ये से त्या बॅक्टेरियामध्ये फ्लजेल्ला एका बाजूला दिसते आपल्याला आणि एका बाजूला पण एक नसते, अनेक असं ग्रुप नसं दिसत असेल तर इट इज नॉन एज ए लोफोट्रायकस बॅक्टेरिया. लोफोट्रायकस बॅक्टेरिया, लोफोट्रायकस. आणि काही बॅक्टेरिया असं आहे, त्या बॅक्टेरियाचं एक बाजूला फक्त एकच असं दिसणार आहे,
ग्रुप असं ग्रुप ह्या बाजूला एक ग्रुप आणि ऑपोजिट साईडमध्ये एक ग्रुप सध्या त्याला हेड रिजन म्हणायचं त्याला टेल रिजन म्हणायचं असं दोन्ही बाजूला असं ग्रुप टफ्ट ऑफ द फ्लजल जर असेल तर दॅट इज नॉन एज ए सफालोट्रायकस बॅक्टेरिया. सफालो म्हणजे हेड, सफालोट्रायकस बॅक्टेरिया. असं बॅक्टेरियाला अनेक ग्रुपमध्ये डिवाइड केलेलं आहे अकॉर्डिंग टू द number and arrangement of the flagella on the bacteria. Bacteria are classified into different types. काही नसेल तर बॅक्टेरियामध्ये कुठल्याही प्रकारचे लोकोमोटरी ऑर्गन्स नाहीच आहे. बॅक्टेरियामध्ये लोकोमोटरी ऑर्गन्स फक्त फ्लजेल्ला असते. सिलिया नसणार आहे, स्युडोपोडिया पण नसणार आहे. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द नीट एक्झामिनेशन. सो इफ नो लोकोमोटरी ऑर्गन्स फ्लजेल्ला टोटली ॲब्सेंट दॅट इज नॉन एज एट्राइकस बॅक्टेरिया. इफ ओनली वन flagella present on the one side that is known as a monotrichous bacteria. If a flagella present on all the sides it is known as a peritrichous bacteria. If a flagella present in the tuft म्हणजे ग्रुप at one end that is known as a lophotrichous bacteria. असं दोन्ही बाजूला जर टफ्ट ऑफ द फ्लजेल्ला असेल तर that is known as a cephalotrichous bacteria. So bacteria classified according to the number and arrangement of the flagella also. So no cilia present in the bacteria, very important. No cilia present. सर्वांनी आपल्या नोट्समध्ये हे पॉईंट एक एक पॉईंट लिहून घ्यायचे. जे डायग्राम मी बोर्डवर काढतो ते डायग्राम सुद्धा नोट्समध्ये काढा. सध्या नसेल तर नंतर तुम्हाला अवघड होईल. सो दॅट इज अनदर कॅरेक्टर फ्लजेल्ला. जर फ्लजेल्ला असेल तर दॅट इज अरेंज्ड इन दिस वे. अशा पद्धतीने ते फ्लजेल्ला अरेंजमेंट केलेलं आहे. आणखीन काही कॅरेक्टर्स या बॅक्टेरियामध्ये आहे का बघायचं आहे. हे बॅक्टेरियामध्ये येणारा एक ग्रुप आहे ब्लू ग्रीन आल्गे. ब्लू ग्रीन आल्गे, ब्लू ग्रीन आल्गे. हे ब्लू ग्रीन आल्गेला आपण ब्लू ग्रीन आल्गे इट इज ऑल्सो नॉन एज ए सियानो बॅक्टेरिया. सियानो बॅक्टेरिया दुसरं नाव दिलेलं आहे सियानो बॅक्टेरिया. सियानो हे वर्ड सियानो म्हणजे कॉपरचा कलर थोडंफार पाणी मारल्यानंतर त्याचा कलर ब्लू कलरमध्ये येतो म्हणून त्याला सियानो बॅक्टेरिया असं म्हणतात. सियानो ब्लू ग्रीन कलरमध्ये येणारं सियानो बॅक्टेरिया और इट इज नॉन एज अ ब्लू ग्रीन आल्गे. आणि कॉमनली त्याला BGA म्हणतात. BGA शॉर्ट फॉर्ममध्ये BGA ब्लू ग्रीन आल्गे. हे ब्लू ग्रीन आल्गेमध्ये क्लोरोफिल आहे. क्लोरोफिल कशाचं लक्षण आहे. क्लोरोफिल हे प्लांटचं लक्षण आहे. म्हणजे प्लांटमध्ये क्लोरोफिल असतं. जे प्लांटमध्ये क्लोरोफिल दिसते सेम क्लोरोफिल हे ब्लू ग्रीन आल्गेमध्ये पण दिसतात. पण ब्लू ग्रीन आल्गे इज नॉट अ प्लांट, इट इज द बॅक्टेरिया. हे मुनेरामध्ये येणार आहे. मुनेरामध्ये येणारं एक्झाम्पल आहे बॅक्टेरिया आहे. पूर्वी ते प्लांटमध्ये बसवलं होते. 5 किंगडम विटाकरचे 5 किंगडम क्लासिफिकेशनमध्ये 1969च्या क्लासिफिकेशनमध्ये हे ब्लू ग्रीन आल्गेला मुनेरामध्ये बसवलेलं आहे. कारण त्याचं न्यूक्लियस इज नॉट अ परफेक्ट न्यूक्लिअर मेम्ब्रेन ॲब्सेंट. प्रोकॅरियोटिक न्यूक्लियस असल्यामुळे त्याला आपण हे ब्लू ग्रीन आल्गेला मुनेरामध्ये बसवलेलं आहे. ठीक आहे. क्लोरोफिल आहे. महत्त्वाचे पॉईंट काय क्लोरोफिल आहे आणि दिस क्लोरोफिल स्ट्रक्चर इज व्हेरी मच सिमिलर टू द क्लोरोफिल स्ट्रक्चर ऑफ द प्लांट. प्लांटमध्ये जे क्लोरोफिल दिसते अगदी सेम क्लोरोफिल आहे हे ब्लू ग्रीन आल्गेमध्ये पण आहे. सो क्लोरोफिल आहे म्हटलं तर इट कॅन डू फोटोसिंथसिस. हे फोटोसिंथसिस करणारं जे आहे फोटोसिंथसिस करणार म्हटलं तर हे ऑटोट्रॉफिक आहे. ऑटोट्रॉफिक स्वतःचं फूड तयार करणार आहे. ऑटोट्रॉफिक आहे. सो ब्लू ग्रीन आल्गे इज ऑटोट्रॉफिक और इट परफॉर्मिंग द फोटोसिंथसिस. सो इट इज नियर अबाउट सिमिलर टू द प्लांट बट इट इज नॉट अ प्लांट बिकॉज द न्यूक्लियस इज अ प्रोकॅरियोटिक न्यूक्लियस असल्यामुळे त्याला मुनेरामध्ये बसवलेलं आहे. आता सियानो बॅक्टेरियाचे काही पर्टिक्युलर कॅरेक्टर्स बघूया आपण. सियानो बॅक्टेरिया अनेक पद्धतीचे आहे. काही सियानो बॅक्टेरिया युनिसेल्युलर दिसते. दिस इज द सियानो बॅक्टेरिया. युनिसेल्युलर सियानो बॅक्टेरिया. युनिसेल्युलर एक्झाम्पल क्लोरल असं सियानो बॅक्टेरिया काही पर्टिक्युलर एक्झाम्पल आहेत आता. आणि काही असं ग्रुपमध्ये दिसतात आणि एक ग्रुपमध्ये येणार आहे. ग्रुप सर अनेक ग्रुपमध्ये येणे म्हणजे आपण एक वेगळा शब्द तिथे वापरणार आहे दॅट इज नॉन एज अ कोलोनियल. आणि काही असं दिसतात साखळीसारखं दिसतंय 1 2 3 4 असं सेल्स आणि मध्ये त्याला लार्ज सेल असं ठेवलेलं आहे. आणि पुन्हा लहान सेल येणार आहे. असं चेन सारखं किंवा साखळीसारखं अरेंजमध्ये केलेलं आहे. एक दुसऱ्याला जोडून असं चेन सारखं तयार झालेलं आहे. त्याला आपण फिलामेंटस म्हणायचं आहे. सो दिस इज द unicellular cyanobacteria or unicellular blue green algae. This is known as a colonial blue green algae.
कॉलोनियल कॉलनी म्हणजे अनेक एकत्रित येणे आणि एकसारखं ते काम करणे, एक युनिट म्हणून काम करणे, त्याला आपण कॉलोनियल ब्लू ग्रीन आल्गे म्हणायचे. आणि काही असं फिलामेंट सारखं किंवा असं लॉंग चेन सारखं दिसते, हे चेनला आपण फिलामेंटस ब्लू ग्रीन आल्गे म्हणायचे, फिलामेंटस. काही बॅक्टेरिया सुद्धा, इतर बॅक्टेरिया सुद्धा फिलामेंटस आहे. ठीक आहे. आणि ह्या फिलामेंटस सियानो बॅक्टेरियामध्ये त्याच्या अराउंड दॅट त्याच्या सभोवती तुम्हाला म्युसिलेज आणि एक असं म्युसिलेज एकदम घट्ट असलेले आपल्या नाकातून जे पडतात त्याला आपण म्युसिलेज म्हणते. असं म्युसिलेज नसेल लेयर सर्दी वगैरे लागले आपल्या नाकातून जे पडते की नाही त्याला म्हणायचं म्युसिलेज. असं म्युसिलेज याच्या सभोवती असं दिसते. आणि हा म्युसिलेज या ब्लू ग्रीन आल्गे किंवा त्याला नॉस्टॉक म्हणतो आपण, हे ब्लू ग्रीन आल्गेला प्रोटेक्शन देतो. एक्सटर्नल मीडियममधून त्याला प्रोटेक्शन देणार असं म्युसिलेजिनस शीत त्याला म्हणतो आपण, म्युसिलेजिनस शीत. म्युसिलेजिनस शीत हा म्युसिलेजिनस शीत एका प्रकारचं कवच. म्युसिलेजिनस शीत प्रोटेक्ट द फिलामेंटस ब्लू ग्रीन आल्गे फ्रॉम द सराउंडिंग. ते सराउंडिंगमध्ये अँटीबायोटिक्स किंवा असं काहीतरी केमिकल असेल तर ते केमिकलमधून त्याला प्रोटेक्शन देण्यासाठी हे म्युसिलेजिनस शीत बसवलेलं आहे. आणि हे फिलामेंटस किंवा ते सियानो बॅक्टेरियामध्ये मध्ये लार्ज सेल दिसते म्हटले. हे लार्ज सेल एक वेगळ्या पद्धतीचे सेल आहे. सध्या हा सेलला असं एक प्रॉपर्टी आहे, हे ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन फिक्सेशन करू शकते. ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन फिक्सेशन. सो व्हॉट इज ॲक्च्युअली नायट्रोजन फिक्सेशन? नायट्रोजन फिक्सेशन, N2 फिक्सेशन, नायट्रोजन फिक्सेशन. नायट्रोजन फिक्सेशन म्हणजे नायट्रोजन ॲटमॉस्फिअरमध्ये 78% आहे. सध्या हे 78%मध्ये एक मॉलिक्यूल नायट्रोजन सुद्धा प्लांटला वापरता येत नाही. प्लांटला वापरायचं असेल तर हे नायट्रोजन मॉलिक्यूल हे नायट्रोजन मॉलिक्यूल नायट्रेटमध्ये कन्वर्ट करायला पाहिजे. नायट्रोजन, सो नायट्रोजन कन्वर्टिंग इन टू नायट्रेट. आधी नायट्रेटमध्ये कन्वर्ट करणार आहे, नंतर ते नायट्रेटमध्ये कन्वर्ट करणार आहे. असं नायट्रेटमध्ये कन्वर्ट केले ते प्लांटला वापरता येते. सर असं नायट्रोजनला, मॉलिक्युलर नायट्रोजनला नायट्रेटमध्ये कन्वर्ट करण्याचे जे प्रोसेस आहे ते प्रोसेसला आपण काय म्हणायचं आहे? नायट्रोजन फिक्सेशन म्हणायचं आहे. नायट्रोजन फिक्सेशन. हे नायट्रोजन फिक्सेशन करण्याची क्षमता या सेलला आहे. असा सेल्स मध्ये ते फिलामेंटमध्ये दिसणार आहे. दिस सेल इज नॉन एज ए हेटेरोसिस्ट. हेटेरोसिस्ट असं हेटेरोसिस्ट असलेलं त्या फिलामेंटस ब्लू ग्रीन आल्गेमध्ये हेटेरोसिस्ट दिसते. ते हेटेरोसिस्ट दाखवणारे एक एक्झाम्पल नॉस्टॉक. नॉस्टॉक म्हणून एक फिलामेंटस आल्गे आहे, ते नॉस्टॉकमध्ये हे हेटेरोसिस्ट दिसते आपल्याला. हे नायट्रोजन फिक्सेशनला मदत करणारे एक सेल आहे, त्याच्या मध्ये असलेले सेल आहे. सो दॅट इज द ब्लू ग्रीन आल्गे. हे ब्लू ग्रीन आल्गे कशामध्ये येणार आहे? बॅक्टेरियामध्ये येणार आहे. प्लांटमध्ये आल्गे म्हटलं तर प्लांटमध्ये नाहीच आहे. हे बॅक्टेरिया 5 किंगडम क्लासिफिकेशनमध्ये ते बॅक्टेरियामध्ये येणार आहे. हे मोनिरा ग्रुपमध्ये आहे, म्हणून हे यू बॅक्टेरियामध्ये आपण ते एक्सप्लेन करायला लागले. ठीक आहे. आता सर्व यू बॅक्टेरिया सियानो बॅक्टेरिया नाहीच आहे, त्यामध्ये पुन्हा अनेक डिफरंट टाईप बॅक्टेरिया आहे. आता पुढचं टाईप बॅक्टेरिया बघूया आपण. दॅट बॅक्टेरिया इज कॉल्ड आहे किमोसिंथेटिक बॅक्टेरिया म्हणून एक ग्रुप आहे. किमोसिंथेटिक यू बॅक्टेरियामध्ये येणार आहे. दुसरं एक ग्रुप आहे किमोसिंथेटिक बॅक्टेरिया. किमोसिंथेटिक बॅक्टेरिया. किमोसिंथेटिक बॅक्टेरिया. व्हॉट इज द वर्ड मीनिंग? किमोसिंथेटिक बॅक्टेरिया. किमो म्हणजे केमिकल वापरून फूड तयार करणारे जे बॅक्टेरिया आहे त्याला आपण किमोसिंथेटिक बॅक्टेरिया म्हणायचं. केमिकल वापरायचं आणि फूड तयार करायचं. फूड तयार करत नाही, ॲक्च्युली एनर्जी तयार करतो, ATP तयार करतो आणि ATP वापरून पुन्हा फूड तयार करणार आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं आहे? किमोसिंथेटिक बॅक्टेरिया म्हणायचं. प्लांट हे फोटोसिंथेटिक आहे. लाईटमध्ये जी एनर्जी आहे ती एनर्जी वापरून ते फूड तयार करतो, म्हणून त्या प्लांटला आपण फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया म्हणतो. आपण ऑटोट्रॉफिक फोटोसिंथेटिक आहे. हे पण ऑटोट्रॉफिक आहे बट नॉट फोटोसिंथेटिक. हे किमोसिंथेटिक बॅक्टेरिया आहे. केमिकल्स वापरून ते एनर्जी तयार करतो. फॉर एक्झाम्पल कुठलं केमिकल वापरणार आहे? इनऑर्गॅनिक आयॉन्स, इनऑर्गॅनिक मॉलिक्युल्स ऑक्सिडाइज करणार. इनऑर्गॅनिक मॉलिक्यूल हे ऑक्सिडाइज करणार आहे. ऑक्सिडाइज असं ऑक्सिडाइज केल्यानंतर तिथे एनर्जी तयार होतो
हा एनर्जी ATPच्या फॉर्ममध्ये एनर्जी तयार होतो. हा एनर्जी इतर कामासाठी ते बॅक्टेरिया वापरतो. म्हणजे ATP तयार करणे हे फोटोसिंथेसिसचे एक मेन उद्देश आहे. फूड पण तयार करणे आहे, त्याच्याबरोबर ATP पण देणे त्याचा उद्देश असतो. फूडमधून पण ATP तयार करतो. जे इनऑर्गॅनिक व्हॉट आर द इनऑर्गॅनिक मोलिक्युल हे नायट्राइट इट मे बी नायट्राइट म्हणायचं हे नायट्राइट और नायट्राइट अमोनिया हे असं मोलिक्युल्स अमोनिया नायट्राइट असेल किंवा नायट्राइट असेल याला ऑक्सिडाइज करायचं आहे. हे ऑक्सिडाइज करत असताना तिथे एनर्जी तयार होतो. हा एनर्जी इन द फॉर्म ऑफ द ATP मध्ये तयार करतो. असं तयार करणारे काही बॅक्टेरिया आहे, त्या बॅक्टेरियाला आपण म्हणायचं किमोसिंथेटिक बॅक्टेरिया. ओके, आणि हा किमोसिंथेटिक बॅक्टेरिया तयार करणारे एनर्जी कशासाठी वापरतो म्हटलं तर ते त्याच्या इतर ॲक्टिव्हिटीसाठी ते वापरणार. किमोसिंथेटिक बॅक्टेरिया वापरणार आहे. असं हे नायट्राइट अमोनिया ह्याला आपण ते न्यूट्रिएंट म्हणतो. आपण हे न्यूट्रिएंट आहे. सॉरी, हा न्यूट्रिएंटचं रिसायकलिंगसाठी त्याच्या रिसायकलिंगसाठी हे बॅक्टेरिया मदत करतो. कारण नायट्रोजन ॲटमॉस्फिअरमध्ये आहे 78% आहे. ते 78% नायट्रोजन नायट्रेटमध्ये कन्वर्ट करतो, पुन्हा नायट्रेटमध्ये कन्वर्ट करतो, पुन्हा अमोनियामध्ये कन्वर्ट करणार आहे. हे अमोनियाचे वापर पुन्हा इतर कामासाठी वापरतो. अमिनो ॲसिड वगैरे तयार करण्यासाठी वापरतो, किंवा त्याचे ऑक्सिडेशन झाले तिथे ATP तयार करतो. म्हणजे हे गोष्टी असं होत असताना, हे केमिकल रिॲक्शन्स होत असताना नायट्रोजन पुन्हा ॲटमॉस्फिअरमध्ये परत जाणार आहे. त्यामुळे ते नायट्रोजन किंवा न्यूट्रिएंट रिसायकलिंगसाठी हे बॅक्टेरिया मदत करतो. फक्त नायट्रोजनचं रिसायकलिंग नाहीच आहे, इट ऑल्सो हेल्पिंग फॉर द रिसायकलिंग ऑफ द फॉस्फेट रिसायकलिंगसाठी मदत करतो. सल्फेट रिसायकलिंगसाठी ह्या बॅक्टेरिया मदत करणार आहे. आयर्न रिसायकलिंगसाठी नायट्रोजन तरी आहेच, नायट्रोजन रिसायकलिंगसाठी हे बॅक्टेरिया मदत करणार आहे. नायट्रोजन सो रिसायकलिंगसाठी न्यूट्रिएंट रिसायकलिंगसाठी कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरिया मदत करणार आहे मुनिरा असा प्रश्न एखादा पडल्यानंतर किमोसिंथेटिक बॅक्टेरिया त्याला मदत करणार आहे. किमोसिंथेटिक बॅक्टेरियाला एक्झाम्पल सांगा, हे सगळे डिटेलमध्ये आपण नंतर अभ्यास करणार आहे. आता फक्त बेस तयार करायचा आहे. किमोसिंथेटिक बॅक्टेरिया काय करतो? किमोसिंथेटिक बॅक्टेरिया इनऑर्गॅनिक मोलिक्युलला ऑक्सिडाइज करणार आहे आणि एनर्जी तयार करणार आहे. ऑक्सिडेशन करण्यासाठी अनेक केमिकलचा वापर करतो. हा अनेक केमिकल म्हणजे नायट्रेट आणि अमोनिया आहे. So it is helping for the recycling of the nitrogen, and also it is helping for the recycling of the other nutrient like phosphate, sulfate and iron compounds सुद्धा recycling ला ते मदत करतो, म्हणजे न्यूट्रिएंट रिसायकलिंग. सो दिस इज अबाउट किमोसिंथेटिक बॅक्टेरिया. अजून एक ग्रुप बॅक्टेरिया या यू बॅक्टेरियामध्ये आहे, दॅट इज नॉन एज द हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया. हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया बघूया आपण. हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया सर्व पॉइंट लिहून घ्या. हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया. हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया म्हणजे स्वतःचे फूड स्वतः तयार करत नाही, त्यासाठी फूडसाठी इतर ऑर्गॅनिझमचा वापर होतो, म्हणून त्याला हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया म्हणायचं आहे. हा हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया मोस्ट एबंडंट बॅक्टेरिया आहे. मोस्ट एबंडंट बॅक्टेरिया. सर्व पॉइंट नीट परीक्षेमध्ये महत्त्वाचा आहे. प्रश्न विचारणार आहे खाली दिलेल्यापैकी मोस्ट एबंडंट बॅक्टेरिया काय आहे? किमोसिंथेटिक बॅक्टेरिया, सियानो बॅक्टेरिया आणि हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया. ऑल ऑफ दिस असं ऑप्शन तुम्हाला ABCD मध्ये दिसणार, 1 2 3 4 मध्ये दिसणार आहे. सो मोस्ट एबंडंट बॅक्टेरिया व्हॉट इज हेटेरोट्रॉफिक इज द हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया is the most abundant bacteria. हे हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया अनेक पद्धतीने ते जगणार आहे. हे पॅरासाइट म्हणून जगू शकते किंवा सॅप्रोफायटिक म्हणून जगणार आहे. सॅप्रोफाइट म्हणजे डेड बॉडी खाणार आहे. एखादा प्लांट ॲनिमल मेल्यानंतर त्याचं डेड बॉडी खाणार आहे, ऑर्गॅनिक मटेरियल्स खाणार आहे बॅक्टेरिया. सॅप्रोफायटिक बॅक्टेरिया. इट मे बी पॅरासाइटिक बॅक्टेरिया, or it may be symbiotic bacteria, काल एक्सप्लेन केलं symbiotic bacteria, or it may be coprophilous bacteria. कोप्रोफिलस म्हणजे डंग किंवा ते फिसस, ॲनिमलचं पडलेलं ते पुष्ट किंवा त्याचे फिसस खाणार आहे बॅक्टेरिया, त्याला आपण कोप्रोफिलस बॅक्टेरिया म्हणतो. अनेक म्हणून आपण म्हणतो त्याला हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया आहे. स्वतःच्या फूड तयार करता येत नाही, हे मोस्ट एबंडंट बॅक्टेरिया आहे. आणि हा बॅक्टेरिया हेटेरोट्रॉफिक बॅक्टेरिया आपल्याला उपयोग पण आहे.
सध्या काय आपल्याला त्या बॅक्टेरियापासून आपल्याला काय उपयोग आहे. ह्या बॅक्टेरिया हेट्रोट्रॉफिक बॅक्टेरिया कर्ड तयार करण्यासाठी आपल्याला मदत करतो. कर्ड म्हणजे दही, दुधामधून दही तयार होण्यासाठी लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया कर्ड तयार करण्यासाठी ते मदत करणार आहे. काही हेट्रोट्रॉफिक बॅक्टेरिया अँटीबायोटिक्स तयार करण्यासाठी वापरतो. अँटीबायोटिक्स डिफरंट टाईप अँटीबायोटिक्स आहे. हे अँटीबायोटिक तयार करण्यासाठी बॅक्टेरियाचं मदत होतो. कर्ड तयार करण्यासाठी मदत होणार आहे. आणि हा बॅक्टेरिया अनेक टाईप डिसीज पण तयार होतो. डिसीज पॅथोजन डिसीज डिफरंट टाईप डिसीज तयार करणारे बॅक्टेरिया आहे. पॅथोजन म्हणतो आपण, ते बॅक्टेरिया पॅथोजन आहे. फॉर एक्झाम्पल कॉलरा, टायफॉइड, tetanus and citrus canker disease हे सर्व बॅक्टेरियामुळे होणारे डिसीज आहे. कॉलरा, टायफॉइड, टेटनस, सिट्रस कॅन्कर डिसीज हे बॅक्टेरियामुळे होणारे काही रोग आहे. ठीक आहे. असं त्याच्यामुळे काही दोष पण आहे, काही फायदा पण आहे. कर्ड अँटीबायोटिक्स वगैरे तयार करणं म्हणजे फायदेशीर आहे. आणि कॉलरा, टायफॉइड डिसीज असं डिसीज तयार करतो. हे काही प्लांटमध्ये तयार करणं डिसीज आहे. कॉलरा, टायफॉइड ॲनिमलमध्ये ते आपल्याला होणारे, टेटनस आपल्याला होणारे डिसीज आहे. असं हे बॅक्टेरियामुळे आपल्याला त्रास पण होतो. आता हा बॅक्टेरिया रिप्रोडक्शन कसं करतो बघायचं. रिप्रोडक्शन, हाऊ द बॅक्टेरिया रिप्रोड्यूस. द मेथड ऑफ द रिप्रोडक्शन इन बॅक्टेरिया. रिप्रोडक्शनच्या पद्धत काय आहे. हा बॅक्टेरिया नेहमी असेक्शुअल पद्धतीनं रिप्रोडक्शन करणार आहे. असेक्शुअल पद्धतीनं पुन्हा दोन आहे. एक स्पोर तयार करून ते रिप्रोडक्शन करणार आहे, स्पोर्स, आणि दुसरं एक बायनरी फिशन. स्पोर तयार अनेक डिफरंट स्पोर तयार करून ते रिप्रोडक्शन करतो. स्पोर मेथड, स्पोरुलेशन म्हणतो आपण. आणि काल आपण पाठीमागच्या तासामध्ये अभ्यास केले सिस्ट फॉर्मेशन आणि स्पोरुलेशन. ते जे आहे स्पोर तयार करून असेक्शुअल पद्धतीनं. आणि बायनरी फिशन, एक बॅक्टेरिया दोन बॅक्टेरिया होणार आहे, पुन्हा 2-4 होणार आहे, असं ते करणं म्हणजे बायनरी फिशन. हे दोन पद्धतीनं ते सेक्शुअल मेथडनं रिप्रोडक्शन करणार आहे. आणि हे प्रिमिटिव्ह सेक्शुअल पद्धतीनं सुद्धा रिप्रोडक्शन करतो. प्रिमिटिव्ह सेक्शुअल मेथड. सो व्हॉट इज अ प्रिमिटिव्ह सेक्शुअल मेथड. प्रिमिटिव्ह सेक्शुअल मेथड म्हणजे नेहमीचे सेक्शुअल मेथड नाहीच आहे, पण दोन बॅक्टेरिया एकत्र देणार आहे. एक बॅक्टेरिया त्याच्या प्रत्येकाला तर DNA आहे, दिस इज द DNA. आणि हा बॅक्टेरिया त्याला आपण नेगेटिव्ह पॉझिटिव्ह म्हणूया, त्याला नेगेटिव्ह म्हणूया आपण. स्ट्रेन आहे, पॉझिटिव्ह नेगेटिव्ह स्ट्रेन आहे. हा बॅक्टेरिया त्याचे DNA तयार करतो. हे DNA त्यातून एक DNA तयार करणार आहे. इथे एक ट्यूब तयार केला असते, ट्यूब पिली म्हणून एक ट्यूब तयार केलं असतं. हे ट्यूबमधून हे नवीन तयार झालेले DNA त्याच्या आत जाणार आहे. हे पूर्णपणे असं जाणार आहे. गेल्यानंतर पुन्हा इथं ते गुंडाळणार आहे आणि एक DNA तयार करतो. म्हणजे ट्रान्सफरिंग ऑफ द जेनेटिक मटेरियल, याला म्हणायचं आहे ट्रान्सफरिंग ऑफ द जेनेटिक मटेरियल. ह्या पद्धतीनं एक व्हेरी प्रिमिटिव्ह, त्याला आपण कॉन्जुगेशन मेथड म्हणतो किंवा सेक्शुअल रिप्रोडक्शन, प्रिमिटिव्ह पद्धतीनं असलेले सेक्शुअल रिप्रोडक्शन, ट्रान्सफरिंग ऑफ द जेनेटिक मटेरियल या पद्धतीनं ते रिप्रोडक्शन करत असते. ओके, सो दिस आर द डिफरंट कॅरेक्टर्स ऑफ द बॅक्टेरिया. आता आपण पुढचे एक ग्रुप आहे ते बॅक्टेरियामध्ये येणार आहे किंवा मुनिरामध्ये येणार आहे. एक ग्रुप दॅट इज नॉन एज द मायकोप्लाझम. हे मायकोप्लाझमचे एकदम ब्रीफमध्ये बघूया आपण, एकदम शॉर्टमध्ये बघूया मायकोप्लाझम. सो मायकोप्लाझम असं एक ग्रुप आहे. मायकोप्लाझम म्हणून एक ग्रुप बॅक्टेरियासारखंच असते. आणि एवढं डिफरन्स बॅक्टेरियाने यामध्ये काय डिफरन्स आहे, याला सेल वॉल नसते. सेल वॉल फक्त प्लास्मा मेम्ब्रेन असणार आहे. असं प्लास्मा थिन असं प्लास्मा मेम्ब्रेन. बॅक्टेरिया असेल तर ते बॅक्टेरियाला सेल वॉल आहे. सेल वॉलच्या आत पुन्हा प्लास्मा मेम्ब्रेन आहे. इथं सेल वॉल गेले, नो सेल वॉल, ओनली प्लास्मा मेम्ब्रेन इज प्रेझेंट. सो नेम एन ऑर्गॅनिझम विथआउट सेल वॉल असं जर प्रश्न विचारलाय, नेम ए ग्रुप ऑफ बॅक्टेरिया मुनिरा विथआउट सेल वॉल म्हटलं तर मायकोप्लाझम आहे. मायकोप्लाझममध्ये सेल वॉल नसते. ठीक आहे, मग काय असते ते प्लास्मा मेम्ब्रेन. दिस इज द प्लास्मा मेम्ब्रेन. प्लास्मा मेम्ब्रेनच्या आत सायटोप्लाझम. सायटोप्लाझममध्ये DNA जेनेटिक मटेरियल DNA आहे, प्रोकॅरियोटिक आहे. त्यामुळे डेफिनेट न्यूक्लियस, क्लिअर न्यूक्लियस नसणार आहे, पण न्यूक्लिअर मटेरियल्स म्हणजे DNA त्यामध्ये आहे. आणि हा मायकोप्लाझम कॅन लिव्ह विथआउट ऑक्सिजन.
विथआउट ऑक्सिजन म्हणजे एनएरोबिक कंडिशनमध्ये ते जगू शकतात. एनएरोबिक विथआउट ऑक्सिजन दिस कॅन लिव्ह विथआउट ऑक्सिजन. एनएरोबिक कंडिशनमध्ये ते जगू शकतात. आणि हे मायकोप्लाझम प्रोड्युसिंग स्मॉलेस्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन द वर्ल्ड. मायकोप्लाझममध्ये येणार आहे एक्झाम्पल अनेक एक्झाम्पल ते मायकोप्लाझममध्ये आहेत. त्यातलं एक एक्झाम्पल आहे PPL. PPL म्हणजे प्ल्युरोनिमोनिया. हे पुस्तकामध्ये नसलेले पॉईंट आहे. प्ल्युरोनिमोनिया लिहून घ्यायचे. प्ल्युरोनिमोनिया लाईक ऑर्गॅनिझम. प्ल्युरोनिमोनिया लाईक ऑर्गॅनिझम, त्याला आपण PPLO म्हणतो. PPLO ऑर्गॅनिझम. दिस इज द स्मॉलेस्ट ऑर्गॅनिझम इन द वर्ल्ड. सर्वात लहान ऑर्गॅनिझम काय आहे, स्मॉलेस्ट ऑर्गॅनिझम द वर्ल्ड, असं नीटमध्ये प्रश्न विचारलाय त्यावेळेला PPL सांगायला पाहिजे. आणि PPLO इज द स्मॉलेस्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन द वर्ल्ड. इट बिलोंग टू व्हॉट असा प्रश्न विचारणार आहे. त्यावेळेला एकतरी प्लास्मा मायकोप्लाझम असेल, नसेल तर मुनिरा असेल किंवा बॅक्टेरियाच्या ग्रुपमध्ये ते येणार आहे. ते असं उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे. आणि हा बॅक्टेरिया मायकोप्लाझम इथे प्रोड्यूस डिसीज, काही रोग तयार करतो. बोथ प्लांट अँड ॲनिमल. प्लांट आणि ॲनिमल, बोथ प्लांट्स आणि ॲनिमलमध्ये हे डिसीज रोग तयार करू शकतात ॲनिमल्समध्ये. ओके. तेवढं आता ह्या लेवलमध्ये मायकोप्लाझमचं एवढं भरपूर झालं. आणि डिटेलमध्ये आपण नंतर दुसरं एक टॉपिक आहे तिथं अभ्यास करूया. सो दॅट इज द मायकोप्लाझम. आता आपण बॅक्टेरियाचं यू बॅक्टेरियाचं डिटेल माहिती बघितलं आणि आर्के बॅक्टेरियाचे डिटेल माहिती बघितलं आहे. आर्के बॅक्टेरिया आणि यू बॅक्टेरिया दोन्ही मुनिराचं आहे. आता मुनिरा हा ग्रुप इथं आपण थांबवणार आहे. म्हणजे द किंगडम फर्स्ट किंगडम, 5 किंगडम क्लासिफिकेशनमध्ये फर्स्ट किंगडम मुनिरा आहे. ते मुनिरा इथं संपलेलं आहे. आता नेक्स्ट पार्ट नको, याच पार्टमध्ये आपण बघूया. दॅट इज द नेक्स्ट किंगडम. द नेक्स्ट किंगडम इज प्रोटिस्टा. पुढचं किंगडम आहे प्रोटिस्टा. आता प्रोटिस्टाच्या डिटेलमध्ये आपण बघणार आहे. प्रोटिस्टा, किंगडम प्रोटिस्टा. हे किंगडम प्रोटिस्टामध्ये काय काय डिटेल्समध्ये आपण ह्या पार्टमध्ये नको. आता फोर्थ पार्टमध्ये आपण किंगडम प्रोटिस्टाच्या डिटेलमध्ये बघूया. सर्व एकदम नको, थोडं अभ्यास करा आणि प्रत्येक पॉईंट लिहून घ्या. ओके. थँक्यू व्हेरी मच.